आज मी भेंडीची कढी बनवणार आहे। इथे मी किसलेल्या खोबरं घेतले आहेत, भेंडी घेतली आहेत, कांदे घेतले आहेत। त्याचा मसाला घालूया। मी धने पावडर घालते, हळद घालते, मिरची पावडर घालते। यांचे आपण वाटण करून घेऊया। आता आपण वाटण याच्यात घालूया टोपात। आपल्या जेवढी पाहिजे तेवढी पातळ आपण हे करू शकतो। पाणी घालूया याच्यात। याच्यात मी मीठ घालते, आणि सोलं घालते। आता आपण याच्यात भेंडी घालूया। यात आपली आमटी झालेली आहे।